आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. वेदा, एक रिक्वेस्ट आहे, प्लीज चेहऱ्यावर टेन्शन वगैरे दाखवू नकोस, सगळं नॉर्मल आहे असं दाखव. आपण आत गेल्यावर आपल्याला सगळे विचारतील तुम्ही इतक्या लवकर कसं काय आलात, पण प्लीज तेव्हा जितकं तुला नॉर्मल राहते ना तेवढं नॉर्मल राहा. मला कळतच आहे सगळं, तूच काहीतरी चुकीचं बोलशील असं टेन्शन येते मला. तू तिकडे जाऊ नको, त्याने काही होणार नाही. मी तुला सांगू, ऐका ना ऋषी, काय रे काय झालं, तुम्ही लगेच आलात? उषा, अरे 4 दिवसांनी येणार होतात ना, मासे अचानक आलात परत. काय रे भांडलात का तिथे जाऊन? अरे बोल ना काहीतरी, शांत कायस तू? वेदा तू सांग, तू भांडलीस का ग? ए जरा जरा गप्प राहा ना तुम्ही, काय चाललंय तुमचं? आत्ताच आलाय ना तो, त्याला श्वास तरी येऊ दे. ऋषी, अरे हनीमूनला गेला होतात ना तुम्ही, लगेच परत कसे आलात? काय झालंय काय? बाबा तुम्हाला किंवा दादा वहिनीला वाटतंय तसं काहीच नाही घडलेलं. ऍक्च्युली ऑफिसमधनं अर्जंट कॉल आला मला, म्हणजे डिलिव्हरीज पेंडिंग आहेत आणि 4 जण अजून आजारी पडलेत, त्यामुळे त्यांचा स्ट्रेस वाढलाय, म्हणून मला लगेच परत बोलवून घेतलं. नक्की हेच कारण आहे ना का पुन्हा तुमच्या दोघांमध्ये काही? नाही नाही, सगळं ओके. वेदा खरं बोलतोय हा? ठीक आहे, वर जाऊन फ्रेश व्हा आणि आराम करा जरा. भंकस ऑफिस आहे यार तुझं, एम्प्लॉईला साधं हनीमून सुद्धा एन्जॉय करू देत नाही. वेदा त्यासाठी पत्र आलं, एक ठेवलंय आत. काय मग ऋषा, किती खर्च झाला या सगळ्या हनीमून प्रकरणामध्ये? दादा मी आधी आंघोळ करतो आणि आंघोळ झाली की लगेच तुझ्याकडे सगळं हिशोब घेऊन येतो, चालेल? केदार, अरे तो आत्ताच आलाय ना प्रवासावरनं, त्याला जरा आराम करू दे, उगाच चौकशा करतोय. ऋषी चल. हे काय होतं? तुला नाही मी पत्र आहे, पत्र तुमच्या घरच्या ऍड्रेस वर पाठवलं होतंस, माझ्या बाबांनी पोस्ट केलं इकडे. हे लेटर घ्या आणि न विसरता स्पीड पोस्ट करा. हे ते पत्र आहे आणि तुला हे आज मिळालं, पण तू हे असं फेकलंस का? तूच लिहिलेस ना? हो मीच लिहिलंय. कोणासाठी? कोणासाठी काय अगं, तुझ्यासाठी लिहिलंय पत्र. नक्की माझ्यासाठी? हो
तुझ्यासाठी. हे बघ वेदा, मला काही गोष्टी तुझ्यासमोर व्यक्त नाही करता येत, म्हणून विचार केला की माझ्या मनातल्या भावना मी पत्रातून व्यक्त करेन. म्हणून मी हे पत्र लिहिलं होतं. पण मग वाच, तुझ्या मनातल्या भावना वाच. अगं मी लिहिलंय ना, मग मीच वाचू. नाही, तुझ्या सोकॉल्ड मनातल्या भावना मला तुझ्याच तोंडून ऐकायच्यात. वाच. सोड, मीच वाचते. प्रिय एक्स, कशी आहेस? माझी आठवण येत असेल ना, अर्थात माझा प्रश्न चुकलाय. तू मला कधीच विसरू शकत नाहीस म्हटल्यावर माझी आठवण येण्याचा प्रश्नच येत नाही. मला माहितीये तुला अजूनही सेकंदाला मी तुझ्या सोबत आहे असा भास होत असेल. थांब, पत्र पूर्ण न वाचता फाडू नकोस. मला माझी चूक कळलीये, मी लग्न करून फसलोय. तुला फसवल्याची शिक्षा मला मिळते डार्लिंग. डार्लिंग, थांब ना, वाचू दिला पूर्ण. ऐक की वेदा, एक मिनिट थांब. हे पत्र मी लिहिलंच नाहीये. असं कसं? असं कसं तू आत्ता इथे म्हणालास हे पत्र तू लिहिलंयस म्हणून? वेदा, मी तुझ्यासाठी पत्र लिहिलं होतं, पण हे ते पत्र नाहीये. अगं, एखादा नवरा आपल्या बायकोसाठी पत्र लिहेल मी तसं लिहिलं होतं, पण हे काय? कोणीतरी आपल्या एक्ससाठी पत्र लिहिलं तसं आहे. एक्झॅक्टली. कोण आहे एक्स? हा, कोण आहे ती मुलगी जी सेकंदाला तुझ्यात रमते? वेदा, तू काय बोलतेस? कोणीच नाहीये. अगं, तू हँड रायटिंग बघ ना, ही माझी हँड रायटिंग नाहीये. तू मला एक सांग, मला जर एखाद्या मुलीला पत्र पाठवायचं असतं तर मी ते तुझ्या पत्त्यावर का पाठवेन? नशील पाठवलं तू, नशील पाठवलं. पण तू जे काय वागतोयस ना ते मला कळावं म्हणून कोणीतरी पाठवलेलं असू शकतं ना. तुझी काय थेरप केली असणार ती मला कळावी असं वाटत असेल त्या व्यक्तीला. वेदा, माइंड युअर लँग्वेज. हे बघ, कोणीतरी काहीतरी घोळ केला इकडे. घोळच झालाय तुझ्याशी लग्न झालं ना, हा घोळच झालाय ऋषी. तुझ्यासारखे चीटर माणसाची बायको आहे ना मी. वेदा, इनफ. तू माझ्यावर संशय घेतेस? अगं, राहू दे ना, तुझ्याशी बोलण्यात काही पॉइंटच नाहीये. अक्षता माले, तुम्ही कोण? संपत सरांनी पाठवले. गुड्डी, कोण आले ब? कोण आहे? संपत सरांनी पाठवले. एक मिनिट थांबा. हा, लवकर ये ना. नवीन फोन झालं, पगार मिळाला की उधळायला सुरुवात. एवढा महागडा फोन घ्यायची काय गरज होती? आई, मी नाही घेतलाय. मग ह्यांनी दिला गिफ्ट म्हणून पिऊनच्या हातून. खरं? हो. त्र्यंबकेश्वरा, काय जावई दिलास रे मला. उठे लग्न आधी बाई एवढा जीव लावताय, लग्नानंतर काय करेल का तो? वेगळाच आहे बाई, लाखात एक आहे. ए आकाश, हे बघ, तू कधी दिलास खरे तुझ्या बहिणीला एवढा महागडा फोन घेऊन? आई, अभ्यास करायला फोन नाही, बुद्धी लागते. ती मिळत असती ना कुठे तर घेऊन दिली असती थोडी मी. गरज येईला बोलला. याच्याशी काही बोलायला गेलं ना हा उलटूनच बोलतो काहीतरी. मरदेवी उठे. अगं, तू त्यांना कळव ना, तुला फोन मिळाला, फोन करून कळव. ते मला सांगायची गरज आहे का? थांब, मी करते. दादा, तुम्ही एक मिनिट थांबा, मी फोन करून कळवते मला फोन मिळाला म्हणून. हा बोल अक्षता. तुमचं गिफ्ट मिळालं मला, थँक्यू. अगं, आता सवय करून घे,
आता तुला लाइफ टाइम असेच गिफ्ट देणार आहे मी. आवडलं गिफ्ट? हो खूप आवडलं. बाय द वे तुम्हाला आवडलं का मी दिलेलं गिफ्ट? आता तुझं मन ठेवायला म्हणायचं तर आवडले. का असं का बोलताय? अगं माझा पॅटर्न नाहीये ना तसला, म्हणजे मी तशा पॅटर्नचे कपडे घालत नाही. आणि साखरपुड्यात ही घालेन की नाही काही गॅरंटी नाहीये. अहो तुम्ही असं नका ना करू. तुम्ही दुसरे कपडे घ्या, हवं तर मी पैसे देते. अरे पैशांचं कुठून आलं मध्ये? नाही प्लीज घ्या ना, मी देते ना पैसे. बर शेवटी तुझ्या सगळ्या इमोशन्स आता मलाच जपायचे आहेत ना, नाही तुझा होणारा नवरा आहे मी. बरं मग एक काम कर, आता तो जो मुलगा पाठवला ना तुझ्याकडे, त्याच्याकडे तू 5,000 दे. हे फक्त 5,000, पुढचं मी टाकेन. आणि तुझ्याकडे आता असतील तरच द्या, नाही तर मग काही गरज सुद्धा नाहीये तशी. हो आहेत आहेत आहेत, देते मी. ओके बरं आता ठेव फोन, एक महत्वाचा कॉल करायचा ना. नंतर करतो मी फोन तुला. हो तुम्हाला वेळ मिळाला की फोन करा. हा बाय बाय. आई आई. अगं आले झाला का फोन? झाला. ह्यांना कुणाच्या आवडीने कपडे घेतलेत? समीरच्या. दादाला अक्कल नाही का कुणासाठी कसे कपडे निवडायचे ते? कुठे काय बोलतीय सगळं? काय झालं, संपतरावांना आवडले नाही का कपडे? कसे आवडणार, स्वतःच्या सासऱ्याला सूट होतील असे टिपिकल कपडे घेतलेत ना दादानी. माझा नवरा कसा रुबाबदार आहे. त्यांच्या आवडीनिवडी आपल्या आवडीनिवडी काहीतरी फरक असणार ना. मग त्यांना सूट होतील असे छान डिसेंट कपडे नको का घ्यायला दादानी? ए आता ते डिसेंट पिसेंट जाऊ दे, आता काय करायचं बोल. आता एकच उपाय करायचा, त्यांना 5,000 रुपये पाठवून द्यायचे. त्यांच्या आवडीने ते कपडे घेते मी सांगितले त्यांना. बरोबर ना? हा बरोबर आहे, हे तर बरोबर. ए आकाश इकडे. काय काय? इकडे ये. तुरच विचारतो माहिती काय? ते माणसं समजून सांगायचं का त्याला? 5,000 रुपये दे. माझ्याकडे नाहीयेत पैसे आता. अरे आता मग अशी मोजत होतास ना नोटांचं बंडल एवढं. ते दादाने दिलेत, बँकेत टेम्पोचा हप्ता भरायचा. भरते नंतर दे आता. आता तो माणूस उभा आहे ना त्याला द्यायचे. त्याला असं ताटकळत उभं करायचं का दारात? पण टेम्पोच्या हप्त्याचे पैसे आहेत ते, बँकेत नाही भरले ना तर बँकवाले येतील, टेम्पोला टोचन लावतील आणि टेम्पो घेऊन जातील. भाई दादाने ना माझ्या नवऱ्याला फालतू कपडे गिफ्ट केलेत. आपलं नाक कापलं जात तुला कळत नाहीये का? नाही बाई उठते. आपलं नाक कापलं गेलं त्याचं काही त्याला पडलेलं नाहीये. दादाच्या हप्त्याची काळजी त्याला. काय हे काय लेना पैसे? देतो देतो. द्या तुमच्या संपत सरांना. हे काय सर? आई नवीन फोनचं उद्घाटन करत फोटो काढून चल. हा हसू का? हस की असं असं कर ना आपलं. अगं या ना दादा. नमस्कार मॅडम. नमस्कार. लाईट बिल घेऊन आलोय. हा द्या ना. अहो दादा तुम्हाला दम लागलाय, पाणी आणू का तुमच्यासाठी? थोडस आणलं ते चालेल. दादा बिल. थँक्यू. मॅडम आपल्या सोसायटीत अनेक खोल्या आहेत, सगळ्यांचे बिल वाटली पण पाणी मात्र तुम्हीच विचारलं, त्याबद्दल थँक्यू. अहो दादा माझे बाबा नेहमी म्हणतात दारात आलेल्या माणसांची तहानभूक नेहमी ओळखावी. काय काय आलं? हिला कशाला त्रास देतोय?
अहो ते त्रास नाही देते फक्त बिल. हा तो त्रास देत नाहीये, तू काय करतोय ना तुला कळत पण नाहीये. तू तू गप्पच राहा. तुझं काय रे, हा काय वॉचमन आहेस ना सोसायटीचा? मग सोसायटीच्या गेटवर थांब ना, वरती येऊन काय बायकांची कशाला बोलतो? साहेब मी सोसायटीचं कामच करत होतो, बिल द्यायला आलेलो. एक तू मला उलट उत्तर देऊ नको. साहेब यात उलट उत्तर देण्यासारखं आहे तरी काय? निघाला तरी चालेल, जा जा प्लीज जा. औ सोडा दादा तुम्ही या. थँक यू प्लीज. हे परत यायचं नाही इथे. काय बिल बिल जी काय आहेत ना ती मला दे. अहो आवरा जरा स्वतःला, कशाला भांडत होतात त्याच्याशी? मी उगीच भांडतोय, मी उगीच भांडतोय. तू त्याला घरातच का घेतलंस पण? काय रे संकेत, काय झालं आता? काय झालं जे काय झालं ना ते तुमच्यामुळे झालंय. आमच्यामुळे? हो तुमच्याचमुळे. तुम्हाला आणि आईला मी किती वेळा सांगितलंय हिला परक्या माणसाशी बोलू द्यायचं नाही, घराबाहेर पाठवायचं नाही, तरी तुम्ही. कोण परका पुरुष, कोण आलं होतं? अहो आई आपले ते बिल्डिंगचे वॉचमन आले होते हे लाईट बिल देण्यासाठी. वॉचमन आला होता ना? आणि ही त्या वॉचमन सोबत गुलू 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 गप्पा मारत होती. हिला तर काय चान्सच पाहिजे ना परक्या माणसाशी बोलायचा. तुला काय अक्कल आहे का? हा काय बोलतोयस तू? तुला यापूर्वी मी 100 वेळा सांगितलं की स्वतःच्या बायको विषयी बोलतोय, जरा भान ठेवत जा. मी पण तुम्हाला 100 वेळा सांगितलंय हिला घराबाहेर पाठवायचं नाही, परक्या पुरुषाशी बोलायला द्यायचं नाही. अरे आता जर ही कोणाशी बोलताना बाहेर जाताना दिसली ना तर तुम्ही दोघं याद राखा. अहो पण मला एक गोष्ट कळत नाही, कोणीही पुरुष साधा माझ्याशी बोलला तरी त्याचा तुम्हाला एवढा त्रास का होतो? तू गप्पा बसा, गप्पा बस तू. आणि उगा त्यांच्या समोर साळसूदपणाचा भोळे बाबडेपणाचा आव आणू नकोस. मुक्ता तू काळजी करू नकोस, आमचा संकेत ना थोडा पझेसिव्ह आहे तुझ्या बाबतीत आणि त्या काळजीपोटी तो हे बोलतोय. याला काळजी नाही, टॉर्चर म्हणतात. ऋषी गवाणकर इथेच राहतो ना? हो पण आपण कोण? मी ऋषीच्या फॅक्टरीमध्ये काम करतो. ऍक्च्युली एका फाईलचं अर्जंट काम होतं आणि ती सापडत नाहीये. त्या फाईलचं काम आम्ही ऋषीला दिलं होतं त्यामुळे ती त्यालाच माहीत असेल. त्याला फोन करतोय पण तो उचलत नाहीये. तो ज्या हॉटेलमध्ये हनीमूनला गेलाय तिथला तुम्ही नंबर देऊ शकता का? म्हणजे मी त्याला कॉन्टॅक्ट करून घेईन. अहो पण ऋषी इकडे आलाय हे तुम्हाला माहित नाही का? म्हणजे? नाही म्हणजे तुम्हीच तर त्याला कामासाठी परत इकडे बोलावून घेतलं ना. ओ कसं शक्य आहे? एक तर ऋषी माझा फोन उचलत नाहीये, तो जिथे थांबलाय तिथला माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर नाहीये, आम्ही कसं काय बोलावणार त्याला? मला एक कळत नाहीये, मग ऋषीने आपल्याला असं का सांगितलं? आणि तो तर ऑफिसमध्येच गेला आता. ऑफिसमध्ये तो नाहीये. एक मिनिट मी सांगतो, तुम्ही उगाच कन्फ्युजन करून घेऊ नका. ऍक्च्युली काय आहे, ऋषी ज्या हिल स्टेशनला हनीमून साठी गेला होता ना तिकडे थोडी गडबड झाली, त्याच्यामुळे तो परत आलाय आणि तो आता जस्ट ऑफिसला गेलाय. म्हणजे तुमची काहीतरी चुकामुक झाली असेल त्यामुळे तुम्हाला तो ऑफिसलाच भेटेल. ठीक आहे तर थँक्यू. ऋषीच्या ऑफिसचा माणूस इथे आला म्हणजे ऋषी आपल्याशी खोट बोलला तर? हो पण का? खरे त्याचं सगळे याला माहित असत ना. काय रे मकरन, तुला ऋषीचं सगळं माहित असत ना? हा मग ऋषी आमच्याशी खोट का बोलला तरा सांग सगळ्यांना, नाहीतरी या गवाणकरांमध्ये सगळा खोटारडेपणाच भरलाय म्हणा.
ओ भाऊजी, त्या एकट्या ऋषी करता सगळ्या गावणकरांना नाव नका ठेवू तुम्ही. अरे ऋषी पण गावणकरच आहे ना. हो आहे. याचा अर्थ तो खोटं बोलतो म्हणजे आम्ही सगळे पण खोटं बोलतो असं होत नाही, समजलं दादा? अरे जाऊ दे ना. अहो आणि तुम्ही तरी का भांडताय? आणि तुम्ही म्हणताय ना तेवढा वाईट नाहीये ऋषी, त्याचं सगळं कसं परफेक्ट असतं. हो पण त्याची ती बायको आहे ना वेदा, तिच्या बाबतीत मात्र सगळंच घडलंय. अगदी खरं बोललीस प्रतिभा तू. त्या वेदामुळे नक्कीच त्या दोघांमध्ये काहीतरी भांडण झालं असणार, नाहीतरी त्या दोघांचं लग्न झाल्यापासून नवरा बायको सारखी वागतच नाही यार ते. एक मिनिट, माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या नात्याबद्दल काही कमेंट करायची हिम्मत कशी काय झाली तुमची? वेदा तोंड सांभाळून बोला, माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही. मी याच आवाजात बोलणार, आणि माझ्या नवऱ्याबद्दल काही बोलत बसलात ना तर मी याही पेक्षा वरच्या आवाजात बोलू शकते, कळलं? म्हणजे काल परवा आलेली तू या घरामध्ये आणि आमच्या मोठ्या माणसाशी असं बोलणार आहे? हो, माझ्या नवऱ्याबद्दल कोणी काही बोललं ना तर ते मी खपवून घेणार नाही. आणि तसं करायचं कोणी प्रयत्न केला ना तर मी जीभ हासडून हातात देईन. वेदा, काय झालंय? काय सगळ्यांचे चेहरे असे काय? गप्प काय तुम्ही? अरे दादा, अरे मी विचारतो काहीतरी. अगं ताई, काय काय झालं? तू काय रडतीयस? अगं कोणीच मला काही सांगत नाही, तू तरी सांग. काय सांगू ऋषी? हा, अरे तुझी बायको माझ्या नवऱ्याला म्हणाली जी फसडून हातात ठेवेत. छान दिसतेस हा गुड्डी, आणि साडी छान आहे तुझी. कोणाची चॉईस? माझ्या भावाची. समीर दादाची चॉईस नेहमीच चांगली असते. काय ओवी ताई? वेदा असेल पण काय, दादाने ना यावेळेस फक्त माझ्यासाठी कपडे छान निवडले, पण यांच्या बाबतीत ना चॉईस चुकला त्याचा. म्हणजे यांच्यासाठी जे शर्ट निवडले ना ते यांना आवडलेच नाही अगं. मग काय, परत शॉपिंग करायला लागली ना सगळी यांच्या आवडीने. अरे बापरे, आतापासून तू आहोजाव करतेस त्यांना? मी अरे तुरच करते ऋषीला. शेवटी काय, लाखात पगार कमवतो ना माझा नवरा, एवढा रिस्पेक्ट तर द्यायलाच हवा. अग गम्मत केली मी. आजी आमच्या साखरपुड्याच्या वेळेची गम्मत. समीरराव करतोय का? हो मास्टर, त्यावेळेची गोष्ट वेगळी होती. ते तर आहे. याव का? अरे नमस्कार. या या या. नमस्कार. नमस्कार. संकेत आणि मुक्ता कुठे? येत आहेत. म्हणजे काय, तसे चौघे जण असल्यामुळे दोन रिक्षा कराव्यात लागल्या असत्या. आमचं थोडं आधी आटोपलं, आम्ही पुढे निघून आलो. म्हणजे निघालेत ते, येतील थोड्या वेळात. संकेतला थोडस काम होत ना म्हणून त्याला थोडा उशीर झाला. काय हरकत नाही, या या या. मुक्ता नाहीच ना आली? नाही, येत आहेत ते मागून. संकेतला थोडं काम होत, उशिरा होईल. आकाश, काही नाही काही नाही, ये. अहो लाली मावशी, गुड्डी तयार झाली का बघा ना. हो बघते बघ. हा
छान दिसतेस गुड्डी. अगं झाली की नाही तयारी? अगो बाई गुड्डी, तू इतकी सुंदर दिसशील असं वाटलं नव्हतं मला. लाली म्हणजे गंमत गंमत केली. छान दिसतेस हो. असा खासरा चेहरा ठेवून लोकांसमोर आली असतीस ना तर एवाना घरात पाळणा हल्ला असता तुझ्या. असा खासरा चेहरा ठेवायचा ना तर एवढी छान नटली आहे सजली आहेस, चेहरा वाकडा करशील मग तुझी ती सासरची मंडळी येतील ना ती आल्या पावली परत जातील. मावशी तुमचे जोक्स येणाऱ्या जावयासाठी राखून ठेवा जरा. राजगो बाई मी नाही हो त्याच्याशी काही बोलायची. अगं ते इंग्रजीत बोलतात ना, मग आता या वयात का मी इंग्रजीत बोलू? बरं मावशी तुम्ही जावयाला भेटलात का? हो. कसा वाटला? एकदम उत्तम स्थळ आहे बरं आमच्या गुड्डीसाठी. बाई दोघी दोघींना पाठवलं तर अजून तयारी नाही झाली. गुड्डे अगं तयार आहेस का नाही अजून? गुड्डा बघू. अग बाई गोड दिसते का? गाडीचा आवाज आला. गो आई आले. चल बाई चल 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 या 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 चला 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 ग बायान चला. समीर आले वाटत ये आले आकाश. येऊ का? या या. नमस्कार. या या. हाय आई. हाय हाय हाय. नमस्कार या या या. बर पारंपरिक पद्धतीनं म्हणून भारतीय बैठकीची व्यवस्था केलेली आहे. चालेल ना? हो चालेल ना. बसा संपतराव तुम्ही तिकडे बसा. गुड्डीला बस. मावशी या. वेदा सगळ्यांसाठी पाणी आण ना. आणि जावई बापूंना ज्यूस. हो ज्यूस फ्रीज मध्ये ठेवला. पारंपरिक पद्धतीमध्येच खरी मजा आहे. बर मी ओळख करून देतो बाकी सगळ्यांना. तुम्ही ओळखता? हो. हे ऋषीचे बाबा रघुनाथ गवाणकर. नमस्कार. नमस्कार. आणि या लाली मावशी इथे शेजारी राहतात. नमस्कार. म्हणजे म्हणायला शेजारी राहते पण मी कायम इथेच असते बरं का? नाही तिला नको, आम्ही दोघांमध्ये शेअर करू. थँक्यू डार्लिंग. या कोण यांची ओळख नाही झाली? अरे हो त्यांची ओळख करून द्यायची राहिली ना. सॉरी ही माझी आई सावतराई. माझ्या बाबांनी सेकंड मॅरेज केलंय हा नुकतंच. तुम्ही जेव्हा आपण भेटलो तेव्हा काहीच सांगितलं नाही याबद्दल. यात सांगण्यासारखं काय नाही म्हणजे मला काही सांगायची गरज वाटली नाही. कसं आहे ना
शेवटी ते त्यांचं पर्सनल लाईफ आहे आणि प्रत्येकाची आपल्या पर्सनल लाईफ मध्ये आपली अशी एक स्पेस असतेच नाही का. त्यात मला इंटरफेअर करावं असं वाटलं नाही. काय आहे ना, शेवटी रिलेशन कुठलंही असू दे, आई वडील बाप भाऊ त्यांची त्यांची एक स्पेस असते नाही का, त्यात आपण इंटरफेअर करू नये असं मला वाटतं. हो की नाही? आणि शेवटी त्यांनी हे जे लग्न केलंय ना ते त्यांनी त्यांच्या हॅपीनेस साठी केलंय, बरोबर ना? मग त्यात माझी लुडबुड कशाला? काय आकाश? नाही तर मी काय बोलणार. मला फक्त इतकंच वाटतं की हे सगळं ठरत असताना तुम्ही सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या असत्यात तर बरं झालं असतं. हो म्हणजे चुकलंच आमचं नाही का? नाही मग आता माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं म्हणून काय करणार काय आहोत आपण? ही एंगेजमेंट कॅन्सल करणार आहोत का? अरे नाही नाही नाही, लगेच एवढ्या टोकाचा निर्णय घ्यायची काही गरज नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं की हे जरी आपल्याला आत्ता कळत असेल आणि कोणाची काही हरकत नसेल तर साखरपुड्याचा विधी सुरू करायला काही हरकत नाही. काय समीरा, तुमचं काय म्हणणं आहे? हो हो काही हरकत नाही, आपण सुरू करू. गुरुजी करा तुम्ही साखरपुड्याच्या विधीला सुरुवात करा. विधीला सुरुवात करतो. हो हो तामंडे माझ्याकडे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता आपण हळद कुंकू व्हायचं आहे. तुम्ही तुम्ही हाताने वा हळद कुंकू, तुम्ही तुमचा डावा त्यांच्या हाताला फक्त लावा. ठेवा ठेवा तिथे तुमचं कपाळ पुढे घ्या इकडे. पुढच्या विधीला सुरुवात करूया. आता आज साखरपुडा हा आपण एकमेकांना द्यायचा आहे तुमच्याकडून, तुम्ही घ्या एक. पुढचा महत्वाचा विधी, दोघांनी एकमेकांच्या बोटामध्ये अंगठी घालायची आहे. बाबा साखरपुड्याचा संपूर्ण विधी झालेला आहे.
तेव्हा घरातील वडीलधाऱ्या माणसांच्या आता सर्वांनी जोडीने पाया पडायचं. या भविष्यात बघ चिंतेत होणार असतो. अक्षता थांब, मला जरा बोलायचं आहे तुझ्याशी. आज आपल्या दोघांसाठी स्पेशल दिवस आहे नाही का? सो या स्पेशल डेच्या निमित्ताने मी तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट आणलंय. तुझी परवानगी असेल तर हे आहे ते गिफ्ट. हा खरं सरप्राईज पुढे. रिंग, डायमंड रिंग. लाली मौशी हिऱ्याची अंगठी. हिऱ्याची अंगठी आहे बाई.
या मास्तर या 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 ए, बाबा तुम्ही यायला नको तो कमी बसा तुम्ही बसा ना बाबा मला तसं नव्हतं म्हणायचं मला सुद्धा तसं म्हणायचं नाही ते मी आपली गंमत केली थोडी तुझी पण एक मिनिट एक मिनिट आमच्या मुक्तीला काजू कटली खूप आवडते ठीक आहे अहो बाबा तिकडे साखरपुडा कसा झाला एंगेजमेंट तशी छान झाली पण तू आणि संकेत दोघे एंगेजमेंटला आला नाही हे आशालताबाईंना नाही आवडलं त्यांना कोणाचं काय आवडतं एरवी तरी कोणाचं थोडं भलं झालं की बाईच्या चेहऱ्यावर 12 वाजलेत ना म्हणजे माफ करा मास्तर आपले अरे नाही बरं ए मुक्ते हे संकेतराव कुठे दिसत नाहीत ना त्यांचं जरा काम होतं म्हणून ते बाहेर गेलेत कामासाठी बर थोडस पाणी आणशील मला प्यायला बाबा सॉरी सॉरी विसरले मी तुम्ही बसा मी पाणी आणते आणि चहा पण करते तुमच्यासाठी नाही नाही चहा वगैरे काही नको चहा नको अगं घरी बाळ आणि वृंदा एकटेच आहेत लवकर जायला हवं मला पाणी आण थोडस अहो हो बाबा वृंदाताई आणि बाळ कसं आहे म्हणजे बरे आहेत ना तो दोघ उत्तम अगदी छान आहेत दोघे उत्तम बर तुम्ही बसा मी पाणी आणते तुमच्यासाठी निघतो मी आता म्हणजे अर्धा कप चहा खरंच नको खरंच नको चल बा काळजी घ्या हो बाबा आणि संकेतरावना विचारले म्हणून सांग चल येतो हो या मग काय झालं बेटा तू घरातच आहेस